स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते। प्रत्येक देशामध्ये राजाला पूजलं जातं, परंतु ज्ञानी विद्वान माणसांचा जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये मान सन्मान केला जातोय। आणि अशा तरुणांना आदर्श ठरणाऱ्या ललित दळवी एमपीएससी परीक्षा पास झालेले आहेत, त्यांचा यथोचित मान सन्मान बुद्धाजी पाटील यांना विनंती करतो। या अशा प्रतिभा संपन्न बुद्धिजीवी माणसाला आपल्या तमाम क्रीडा रसिकांच्या वतीने सन्मानित करावं। वेल डन ललित दळवी, काय म्हणाल, तरुणांना काय आदर्श द्याल खेळाबरोबर अभ्यासाबद्दल? नक्की सर्वांनी हार्डवर्क करत राहा, यश निश्चित मिळते। वेल डन, वेल डन ललित दळवी, मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा। बुद्धाजी पाटील या अत्यंत गुणी ललित दळवी, साधी सोपी गोष्ट नाहीये, द्या एक सन्मान चिन्ह पण द्या। नक्कीच आय एम प्राउड ऑफ यू ललित दळवी, बहुत अच्छे। ललित दळवी आपले लोकल बॉय आहेत का? वा, वेल डन। पहिला चेंडू वाईड इस मिड विकेट वन, चेंडू वन बाउंसनी चेंडू सीमापार। सचिन पष्टे यांच्यावर पहिल्यांदा जबरदस्त तुफानी हल्ला आजच्या दिवसातला 50वा, म्हणजे चौकारांचं इथे अर्धशतक, षटकारांचं अर्धशतक पार केलं जात आहे। हो, चौकार सोडला तिथे पराभव झाला, साधी सोपा झेल सुटले नाहीये, खूप मोठं कार्य पाप झालेले, महापाप। सात वेळा गंगेमध्ये आंघोळ केली तरी ते पाप क्षालन होणार नाहीये, चुकीला माफी नाही। पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा काठीलांना हल्ला। ललित दळवी यांना एक विनम्र अभिवादन षटकाराच्या रूपाने करतायत। हा षटकार त्यांनी डेडिकेट केलेला ललित दळवी या प्रतिभा संपन्न खेळाडूला, त्यांच्या चरणी त्यांनी अर्पण केलेला षटकाराने त्यांचं आगळं वेगळं स्वागत करतोय। स्वप्नील स्वप्नवत बॅटिंग, आजच्या दिवसामधला गौरापूरचा संघ ज्या पद्धतीने खेळतोय ते आले, त्यांनी पाहिलं, त्यांनी जिंकलं। आज सर्व प्रेक्षकांच्या मनामध्ये घर केलंय ते जय श्रीराम गौरापूर संघानं। सचिन नावाचा अश्र निष्क्रिय करतायत। पुन्हा एकदा ऑन राईटचा जोरदार फटका मारला जातो, एक रन पडून काढली जाते, एका धावपेक्षा जास्त मिळणं आवश्यक, तीन चेंडू 11 धावा। सचिन षटकारला चौथा चेंडू, राईट आर्म मोर द विकेट। पुन्हा एकदा जेल मारला जातो की षटकार, यावेळेला सचिन पष्टे नावाचं प्रमुख अश्र निष्क्रिय केलं जात आहे। तब्बल या षटकामध्ये साईदूने 12 16 17 4 चेंडू 17 धावा। सिमरन इलेवन संघ, सागर यांच्या मुलीचं नाव आहे सिमरन इलेवन, हा संघ ज्या पद्धतीने बाद झाला, पराभूत झाला, त्याच्यामुळे सिमरनची आई मात्र खूप नाराज झालेली आहे। ऑनलाइन प्रतिक्रिया आमच्या पण पोहोचलेल्या आहेत, असू द्या, उद्या चान्स आहे परत आपल्याला। पुन्हा एकदा षटकार पडतो की काय बघूया। व्हाट अ कॅच, व्हाट अ कॅच, दॅट्स अ स्प्लेंडिड कॅच। हिला के रख द्या पुरे पब्लिक को, आज दिवसभरामध्ये जो ढिसाळ क्षेत्ररक्षण केलं होतं त्याची परतफेड केली या पुरा या जेलाने। मगाशी बाउंड्री घालवली होती त्या बाउंड्रीची भरपाई झालेली आहे। जबरदस्त रनिंग कॅच, द्या तो स्टर्न कॅच। कमीत कमी 10 ते 15 पावलं धावत जाऊन त्यांनी अपोजिट डिरेक्शन मध्ये एक झेल घेतलेला आहे, आणि तोही मॅन इन फॉर्म रोहित पाटील याला तंबू मध्ये धाडलेला आहे। निचोळा संघ आपला एक अतिरिक्त खेळाडू नाही आहे। पुन्हा एकदा पुढचा चेंडू, ऑन ड्राईव्हचा जोरकस फटका, 2 धावा मिळतात की 3 धावा मिळतात बघूया। आणि धावबाद,
That's a thoughtless, that's a stupid cricket from Gaurapur. पहिलं षटक संपलं आणि त्याच्यामध्ये दोन गडी बाद करत सचिन यांनी 18 धावा जरी दिल्या तरी दोन महत्त्वपूर्ण फलंदाज पण बाद केलेले आहेत. गोलंदाज अनिकेत डावखुरा फलंदाज गोलंदाज लेफ्ट आर्म मवा. सुरेख सुरेख गोलंदाजी सुपर्ब डिलिव्हरी. That's the line boy. पुढचे वॉटर शॉट की झेल होतोय आणि एक जाल बिछावता इस जाल में फस चुके सुरेश पष्टे यांच्या हातामध्ये सोपा झेल देऊन बाद होत आहेत. तिसरा गडी बाद होतोय. संध्याकाळ झालेले या तिसऱ्या वर्षातला अनुभव सांगतो की मंद मंद वारे वाहत आहेत विरुद्ध दिशेने त्याच्यामुळे मिड विकेट वाईडिस मिड विकेट स्क्वेअर लेग वरनर चेंडू सीमारेषेपलीकडे ज्यांनी ज्यांनी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांचे त्यांचे झेल उडालेले आहेत आणि त्यांना तंबूच्या आश्रयाला जावं लागलेलं आहे. हे तिसरं वर्ष आहे. गौरापूर संघ अडचणीत येतोय. अतिश धापशी येतोय. पंच त्यांना वॉर्निंग द्या. खूप मंद कासव छाप मच्छर अगरबत्ती ज्याप्रमाणे जळते त्याप्रकारे खेळ चालू आहे. कुर्म गती पुन्हा एकदा सुरेख सुरेख त्याच सुपर्ब डिलिव्हरी. पहिलं षटक इतकं जबरदस्त पडलं त्यानंतर मात्र अनिकेत पष्टे यांनी जबरदस्त गोलंदाजी जादूमयी गोलंदाजी सुपर्ब डिलिव्हरी अनप्लेबल डिलिव्हरी. देखते रह गए ढूंढते रह गए ढूंढो ढूंढो रे साजना ढूंढो. गंगा जमुना पिक्चर मधल्या गाण्याच्या ओळी आहेत. त्या गोळी ओळी इथं समर्पक लागू होत आहेत. लगातार या षटकातला चौथा चेंडू डॉट तो लगातार चार चेंडू देख रहे जाज रहे परख रहे देखने में परखने में वक्त निकलता जा रहा है ढूंढ रहे हैं. पंचांच बोर्ड आकाशाच्या दिशेने पांचवा चेंडू निर्धाव पड़तोय. अनप्लेबल डिलिवरी हा पाहिजे अनप्लेबल. ही गॉट इन फ्रंट ऑफ द विकेट. देर इज नो हेजिटेशन. अंपायर दनेश साने ही पुट राइज हिज फिंगर अप इन द स्काय and this is the third wicket. लखन मैदानामध्ये जातोय. लखन नाही तो राम कहा है असं प्रेक्षकांमध्ये विचारलं जातंय. लखन म्हटलं की राम आठवतोच. रोशन दळवीने सकाळी निर्धाव षटक टाकलंय ते षटकांची बरोबरी करण्याची नामी संधी अनिकेत पष्टी या हर उन्नरी गोलंदाजाला. बघूया काय होतंय. व्हॉट अ डिलिव्हरी अनप्लेबल डिलिव्हरी. दिस इज द सुपर एक्झिबिशन ऑफ सुपर फाईन स्पिन बॉलिंग. यंग टॅलेंटेड प्रॉमिसिंग बॅल जबरदस्त. आय एम स्पीचलेस. काय कमाल गोलंदाजीचा स्पेल आहे. अच्छे अच्छे को हिला के रख दिया. गौरापूरच्या फलंदाजाच्या मुसक्या आवळून टाकले या गोलंदाजाने. जशा बैलाच्या घोड्याच्या पायाला पत्र्या ठोकताना तो पत्र्या ठोकणारा माणूस मुसके आवळतो तसं या षटकामध्ये अनिकेत पष्टे यांनी गौरापूरच्या धुरंधर फलंदाजाच्या मुसके आवळल्या.
आणि आणखीन एक भन्नाट प्रतिभा संपन्न गोलंदाज येतो अमित पष्टे। पुन्हा एकदा अमित पष्टे राईट आर्म ओव्हर द विकेट। या वेळेला अमित वर करारा प्रहार, उतुंग षटकार, वाईड इस मिड विकेट वर कमीत कमी 110 मीटर लांबीचा। अनिकित झाळेकर का जबरदस्त प्रतिभा संपन्न खेळाडू, चेंडू हरवलेला आहे, आउट ऑफ द पार्क, दिस अपियर इन जंगल। या षटकाराने कोपात गेलेला गौरापूरचा संघ आणि गौरापूरचे सर्व समर्थक खडबडून जागे झालेले, त्यांच्या जीवात जीव आलेले, त्यांचा जीव भांड्यात पडलेला आहे। पुढचा चेंडू अमित पष्टे यांचा, पुन्हा एकदा अमित वर करारा प्रहार। अमित की दाल गली नहीं है, दिल्ली कर डाली अमित की दाल को। लगातार बैक टू बैक दोन करारा प्रहार, धाव संख्या 30 वर। अमित सारख्या कसलेल्या नावाजलेल्या वैविध्यतेने नटलेल्या गोलंदाजावर दोन लगातार षटकार, षटकारांचे हॅट्रिक करण्याची आणि राज दळवीशी बरोबरी साधण्याची नामी संधी आहे। ते फलंदाज कोण आहे? अनिकेत का? अनिकेत झाळेकर आपलं जाळं विणतोय, जाळं टाकतोय, त्या जाळ्यामध्ये त्याने अमित पष्टेला पकडून ठेवलंय। अमित आणि अनिकेत यांच्यामधली ही जुगलबंदी बघूया। अमित काय करतोय? तिसरा चेंडू, ऑन ड्राईव्हचा जोरकस फट्टा, स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवतोय अमित। एक रन पडून काढली जाते, एका धावने धाव संख्या जाऊन पोहोचली 31 वर। षटकातला चौथा चेंडू मार्गस्थ करण्याच्या पवित्र्यामध्ये समालोचन कक्षाकडनं अमितनं धावणं सुरू केलंय। पुन्हा एकदा जोरकस फटका, वन बाउन्सनी चेंडू सीमापार जातो, अनस्टॉपेबल अनिकेत नावाच्या वादळासमोर अमित पष्टे सारखा नावा दिला गोलंदाज हताश होतोय, बेबस होतोय, हवाल दिल होतोय, करे तो क्या करे, किस प्रकार की गेंदबाजी की जाए, किस प्रकार से अनिकेत नाम के इस तूफान को रोका जाए। कोमात गेलेला गौरापूरचा संघ खडबडून जागा झालेला आहे, जीवात जीव आलेला आहे, धाव संख्या 35। पुन्हा एकदा ऑन ड्राईव्हचा जोरकस फटका, किती धावा मिळतात बघूया। एकच धाव, एका धावने धाव संख्या 36। खूपच महागड सचिन आणि अमित हे दोन नावाजलेल्या गोलंदाजावरच आक्रमक हल्ला चढवलाय। पुढचा चेंडू ऑन ड्राईव्हचा जोरकस फटका, एक रन पडून डॉबर मॅन आलेला आहे, बघा कुणाचा कुत्रा आहे, बॉम्ब स्क्वॉड आलेला आहे, जंजीरचाच कुटुंबदार आहे। तीन षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या जाऊन पोहोचलेली आहे 37। शेवटचं निर्णायक हनामारीचं षटक टाकण्यासाठी येतोय सुरेश पष्टे। मैदानामध्ये काय बॉम्ब सदृश्य वस्तू आहे की काय त्याचा मागमूस घेतोय, कोणी संशयित आरोपी आहे की काय, तिथं प्रत्येकाला हुंगून पाहतोय, त्याला दिसतंय पूर्वेकडे कोणीतरी माणूस आलाय धावत। शेवटचं निर्णायक षटक, पुन्हा एकदा स्ट्रायकरला कोण आहे? अनिकेतच आहे का? अनिकेतने मात्र आज आपल्या बॅटीचा हिसका अनेक नामांकित गोलंदाजांना दिलेला आहे, अनेकांना त्याने शॉक ट्रीटमेंट दिलेली आहे। मगाशी अमित पष्टेंना दिली, आता बघूया सुरेश पष्टेंना अमित सारखी शॉक ट्रीटमेंट देतात की काय।
सुरेश सुरेश झेल उठतोय नो मॅच लॅन मध्ये पॉइंटच्या दिशेने दोन धावा पळून काढल्या जात आहेत दोन धावांनी धाव संख्या जाऊन पोहोचली 39 वर नाही क्षेत्ररक्षण तर निचोळा संघाचं सकाळपासून त्यांच्यासाठी डोकेदुखीच ठरलेली आहे अजूनही 5 चेंडू या षटकातले शिल्लक आहेत धाव संख्या पाहता पाहता 39 वर राईट आमोवा दॅट्स अ थॉटलेस अँड स्टुपिड क्रिकेट याला म्हणतात अविवेकी अविचारी क्रिकेट बेजबाबदार उतावीळपणाचा फटका पावनीपाडा संघ हारल्यानंतर सदमा लागलेला आहे म्हणजे ते एखाद्या वेड्या माणसासारखे हतबल झालेत बसून राहिलेत तर मी त्यांना सांगेन बंधूंनो नाराज होऊ नका घाबरू नका भिवू नका पुन्हा नव्या जोमाने प्रॅक्टिस करा कभी न कभी तुम्हारा जीत का दिन आएगा आपण का हरलो तर त्याला मी सांगेन स्क्वेअर लेगला जो खेळाडू होता त्याने जो झेल सोडला षटकार दिला चौकार दिला तिथे तुमचा पराभव निश्चित झाला सुरेश चांगली गोलंदाजी करतोय टिचून चांगलं क्षेत्ररक्षण धावसंख्या रोखून धरतोय सुरेश आपला एवढ्या वर्षाचा अनुभव 50 लावतोय फलंदाजाला जखडून ठेवतोय धावसंख्या 40 वर जाऊन पोहोचते शेवटचे 3 चेंडू शिल्लक काय पंच चौकार वन बाउन्सनी चेंडू सीमा रेषे पलीकडे या चौकारानं धावसंख्या 44 आणि अनिकेत नावाचं वादळ अनिकेतच ना लखन नावाचं वादळ आता घोंगावतंय अजूनही 2 चेंडूंचा खेळ शिल्लक या 2 चेंडू 2 चौकार 2 षटकार की दोन्ही चेंडू सुरेश पर्ष्टे निर्धाव काढतोय याकडे सर्व प्रेक्षकांचं लक्ष राईट आर्म राऊंड निर्धाव चेंडू पुन्हा एकदा सुरेश स्पष्ट राईट आर्म राऊंड विकेट अंतिम चेंडू काय होतंय बघूया चेंडूवर पुन्हा एकदा ऑनडाचा जोरकस फटका चेंडू सीमारेषे पलीकडे येतोय एक रन पळून काढली जाते दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातोय 2 धावा पळून काढल्या जात आहेत आणि या 2 धावांनी धाव संख्या बरोबर 46 जिंकण्यासाठी 47 धावांची गरज निचोळा संघाला जिंकण्यासाठी 47 धावा 24 चेंडू 47 धावा लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या कारण अजूनही एक सामना आपल्याला खेळवायचा आहे घाई करा लवकर चिखला संघ नाणेफेकीसाठी यायचाय याच्यातून जिंकेल त्यांच्याबरोबर लागेल ना हा चिखला संघ वॉर्मअप सुरू करा बराच वेळ जर विश्रांती केली ना
तर आपल्या खेळावर त्याचा परिणाम होईल। तर सलामी जी जोड़ी मैदान मध्ये येते, अत्यंत महत्वपूर्ण अत्यंत क्रुशियल सामना है। ओमकार पष्टे अमित पष्टे दोन्ही ही धुरंदाज अनुभव संपन्न क्वालिटी फलंदाज है। वाइड रेंज ऑफ शॉट दोन्ही दोघांच्या बैटी मध्ये दोघांच्या भात्या मध्ये सर्व फटके भरलेले आहेत। हो अक्षय हॉटेल अक्षय बार एंड रेस्टॉरंट चे मालक आहेत स्वतः ते। ओमकार पष्टे अमित पष्टे नॉन स्ट्राइकरला आणि सलामीचं षटक टाकण्यासाठी येतोय तो आतिश भापसी की फिर से वापसी। राइट आर्म ओवर, पकड़ो क्या जीतो मैच। गौरापुर संघाला जर धावा रोखायचे असतील तर त्यांच्यासाठी प्रमुख अडचण ठरणारा फलंदाज असेल अमित पष्टे, त्यानंतर सचिन पष्टे आणि ओमकार पष्टे। हो तो सर्वात धोकादायक आज मी सांगतोय अमित पष्टे आहे। कुठल्याही क्षणी सामना लिलया खिशात घालून शकण्याची ज्याच्याकडे ॲबिलिटी असा हा महान फलंदाज। पंचांकडनं इशारा येतो वाईड बॉलचा। पुन्हा एकदा अमित धापसी राइट आर्म ओव्हर। गचाळ ढिसाळ क्षेत्र रक्षण पाहायला मिळतंय। लेग गली मध्ये खेळाडू ठेवलेले आहे। लेग बाईचा इशारा पंच धनेश साने करतायत। पुनश्च एकदा आतिश राइट आर्म ओव्हर ओमकार पष्टे साठी। चेंडू उडतोय परंतु नो मॅन्स लँड मध्ये चेंडू पडतोय। पण तुम्ही कने आतिश याची सुंदर गोलंदाजी पाहायला मिळतेय। ओमकार पष्टे आणि अमित पष्टेला मात्र आतापर्यंत त्यांनी तीन चेंडू मध्ये शांत ठेवलेला आहे। पावर प्ले च्या षटकामध्ये वॉचफुल क्रिकेट खेळायला भाग पाडतोय तो आतिश धापसी। षटकातला चौथा चेंडू घेऊन जातो आतिश धापसी राइट आर्म ओव्हर द विकेट। मिसिंग द ऑफ स्टंप क्लियर कट इतनं दिसतोय की स्टंप जवळ जो सहाव्या स्टंपवर चेंडू होता। षटकातला पाचवा चेंडू राइट आर्म ओव्हर आणि मला वाटतंय स्टॉक अनस्टॉपेबल चेंडू जातोय। शॉर्ट आर्म पुलचा फटका स्क्वेअर लेग पंचांच्या उजव्या बाजूने चेंडू सरळ जातोय सनसनी दणदणी चौकार। आणि चौकाराने मात्र अशा पल्लवित होत आहेत त्या निचोळेकरांच्या धावसंख्या बिनबाद सहा आठ झाल्या का आठ।
पावर प्ले मध्ये अमित पष्टे आणि ओमकार पष्टे सारखे नावाजलेले तंत्रशुद्ध फलंदाज असताना ज्या प्रकारची बेडर गोलंदाजी केली आतिश दापसी यांचं कौतुक करावं तेवढं कमी, पुन्हा एकदा आतिश राईट आमवा। व्हाट अ कॅच, व्हाट अ कॅच, अमित पष्टे को फसा लिया है। आजच्या दिवसामधला मगासी निचोळ्याच्या एका खेळाडून लॉन्ग ऑफ वरून लॉन्ग ऑनला धावत जाऊन जसा झेल घेतला अगदी त्याच बरोबरीचा त्याच तोला मोलाचा झेल कोणी घेतला या खेळाडूने? लखन। जबरदस्त क्षेत्ररक्षण, अगदी युसेन बोल्ट, कार लुईस आणि बेन जॉन्सनच्या वेगाने धावत जाऊन वारा प्यायल्यागत धावत गेला आणि एक अशक्य कोटीतला झेल घेऊन अमित सारख्या बलाढ्य फलंदाजाला तंबूला धाडलेलं आहे। अमित बाद झाल्यानंतर त्याचं परिणाम काय होतोय तर निचोळा सलामी संघाचं मनोधैर्य खच्ची होतंय। पहिलं अश्रद डॉमिनंट केलेलं आहे, निष्प्रभ अमित पष्टे ठरतोय पहिल्या षटकात। 18 चेंडू 39 धावा, पहिलं अश्र निकामी केलं जातंय। आता दुसरं अश्र दुसरी तोप मैदानामध्ये येते सचिन पष्टे, परंतु अमित पष्टे बाद झाल्यामुळे सचिनवर आणि ओमकारवर एक प्रकारचा मानसिक दबाव येणार आहे। अँड व्हेन यू आर यू अंडर प्रेशर, अटॅक इज द बेस्ट पॉलिसी। दुसरं षटक टाकण्यासाठी रोहित पाटील येतोय, एक जिगरबाज झुंजार खेळाडू, चांगला सेनानी चांगला नेता भेटतोय। राईट आर्म हवा, पकडो क्या जीतो मॅच, गचाळ ढिसाळ। ज्या लखननं मगाशी 15-20 पावलं धावत जाऊन झेल घेतला लखनने यावेळेला नांग्या टाकल्या। हा कॅच लखनला पकडायचाच आहे, मगाशी असाच झेल सोडला सिमरन इलेवन पावनी पाडाने आणि जसा झेल सोडला तशाच प्रकारचा झेल लखन सारख्या खेळाडूने की ज्याच्यामध्ये स्प्रिंग आहेत त्या खेळाडूने सबशेल नांगी टाकली आणि जबरदस्त 5 निर्णय काय आहे, फलंदाज बाद इट्स अ प्ले बॉल डिलिव्हरी। चेंडू आणि 35 दोन अडसर बाद केलेत। सर्वात मोठा अडथळा होता अमित पष्टे, उसको तो सस्ते में निपटा दिया। दुसरा अडथळा ठरत होता ओमकार पष्टे, उसको भी सस्ते में निपटा डाला रोहित ने। आता जवळजवळ अर्धी मॅच खिशात टाकलेली आहे ती गौरापूर संघाने। दॅट्स अ सुपर डिलिव्हरी, अनप्लेबल डिलिव्हरी। देखते रह गए, ढूंढते रह गए, मैंने पहिले भविष्यवाणी की थी कि अमित बष्टे तंबूत गेल्यानंतर मानसिक दबावाखाली निचोळा संघाची फलंदाजी ढेपाळते, पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे त्यांचा डाव कोसळतो, हे एकदा नाही अनेकदा आपण क्रिकेटच्या इतिहासात पाहिलेलं आहे। षटकातला चौथा चेंडू मार्गस्थ करतो रोहित, टिचून गोलंदाजी करतोय, कुठल्याही प्रकारची बेफिकिरी दाखवत नाही, गाफीर राहत नाही, आपल्या खेळाडूंना सज्जड दम देतोय। षटकातला चौथा चेंडू रोहित यांचा, पकडो क्या जीतो मॅच। बघा क्षेत्ररक्षण बघा आणि फलंदाज बाद, डिरेक्ट हिट, डिरेक्ट हिट। अंपायर की उंगली आकाश की तरफ ऊंची और जीत की उम्मीदें धीरे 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 कम होती जा रही है। जिस प्रकार सूरज की रोशनी कम होते जा रहे हैं उसी प्रकार निचोळा की उम्मीदों की किरणें भी धीरे धीरे कम होती जा रही है। नवीन फलंदाज सूरज,
डूबता सूरज एक तरफ जा रहा है मैदान की पश्चिम ओर, और यहां पर मैदान में भी आ रहे सूरज पश्चे। अमित पश्चे बात झाल्यानंतर मी अगोदर भविष्यवाणी केली होती, अमित बात झाल्या का एक ऍडव्हान्टेज असतो, मानसिक दबाव असतो, आणि त्या दबावाखाली एकदा नाही अनेकदा मी अनेक वेळा सांगितलेलं आहे की निचोळ्याच्या फलंदाजीचा नाही तर संपूर्ण खेळाचा आधारवड असलेला अमित पश्चे मैदानात उभा असला की डावाला वेगळी झळाळी येते, बाद झाला की त्यांच्या फलंदाजी गोलंदाजी मधलं तेज कमी होतं, आणि पुन्हा एकदा तेज कमी होताना आपण पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे। रोहित षटकातला पाचवा चेंडू, ऑन ड्राइव्हचा जोरकस फटका लखन याच्याकडे जातोय, चांगली चेंडू फेक करतोय, पाता पाता पाच चेंडू टाकून झालेले, धावसंख्या मात्र कासवाच्या गतीने पुढे सरकते, 14 जिंकण्यासाठी अजून 13 चेंडू आणि 13 आणि 33, अजूनही सचिन पश्चे मैदानात आहे, सचिनला कधीही दुर्लक्षित करून चालणार नाही, गौरापूर वालो अभी खतरा टला नाही आहे, ये सचिन है, रनों का मशीन है। षटक संपल्याची उद्घोषणा पंचांकडून, 12 चेंडू आणि जिंकण्यासाठी 33 धावा, धीरे धीरे रोशनी कम होती जा रही है, वातावरण कुंद झालेलं आहे, धुंद झालेलं आहे, वातावरणामध्ये नमी आलेली आहे, वातावरण थंड झालेलं आहे, चेंडू पडल्यानंतर बॅट वर हळुवार येतोय, हवेमधून मारलेले चेंडू क्षेत्ररक्षकांच्या हातामध्ये जात आहेत, त्याचे दोन ज्वलंत नमुने आपण पाहिलेले आहेत। डॉक्टर संतोष इथे आलेले आहेत, काय कुणाला काय वैद्यकीय सल्ला पाहिजे असेल तर डॉक्टर संतोष यांना मिळावं, चालता फिरता दवाखाना संतोष यांचा, पूर्वी आमच्या गाव सुधाकर डॉक्टर होते। पकडो क्या जीतो मॅच, गणेश जाळेकर, गाळेकर का जाळेकर, जाळे, दोन धावा पाहून काढले जात आहेत, पुन्हा एकदा गणेश राईट अमावा, यावेळेला वाईट बॉलचा इशारा पंचांकडनं, गणेश राईट अमावा, दहा 29 का किती, 10 चेंडू 29 धावा, सचिन पश्चे एक जिगरबाज झुंजार लढवय्या खेळाडू आहे, शेवटपर्यंत मॅच सहजासहजी सोडणार नाहीये तो, आपल्या बॅटीचे तडाखे त्याने अनेक नामांकित गोलंदाजांना दिलेले आहेत। बड़ी मछली जाल में फंस चुकी है, लगभग ये मैच हाथ से फिसलती हुई सलामी नीचो लाके। आता शेवटच्या आशा सुरेश पश्चेवर, धावा, सिकंजा कसने के तैयारी में गबरापुर की टीम। गणेश संकट मोचक बनून आलेला आहे, तारण हार झालेला आहे, विघ्न विनाशक झालेला आहे, आपल्यावर आलेले संकट
आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून त्याने दूर करण्याचा प्रयत्न केला। षटकातला पुढचा चेंडू राइट आमोवा, पकडो क्या जीतो मॅच। या पोराच्या पायामध्ये स्प्रिंगा आहे, स्प्रिंगा लखन बघा, जेल सोडला पण गडी बात केलाय। अक्षय पश्चे येतोय मैदानात, आता एखादा चमत्कार जर झाला, भन्नाट अशी फलंदाजी झाली, किती चेंडू आता 8-28। ऑन ड्राइव चा जोरकस फटका, गचाल डिसाल, दॅट्स अ थॉटलेस पुअर क्रिकेट, अतिशय अविवेकी क्रिकेट। अंधार आहे तिकडे, त्याला बॉल दिसला नाही। मागाशी इकडं पावनी पाड्याच्या खेळाडूला सूर्याच्या किरणामुळे झेल घेता आला नाही, त्याला अंधारामुळे चेंडू पकडता आला नाही। बघा खेळाडूंची कारण बघा कशी आहेत, न पटणारी। 7-24, सामना आताही निचोळ्याचा संघ जिंकू शकतो। नो बघा सामन्यामध्ये ट्विस्ट येतोय, नो आणि चौकार, एकंदरीत 5 धावा, पुढचा चेंडू प्रीत। ये क्रिकेट है भाईओ, कुछ भी हो सकता है, एनी कूल हैपन इन एट एट द लास्ट डिलिव्हरी। शेवटच्या चेंडू परे सुद्धा गौरापूर संघ पराभूत होऊ शकतो। हा चमत्कारच आहे, कदाचित इथून निचोळ्याचा संघाच्या विजयाच्या अशा पल्लवीत होऊ शकतात। फ्री हिट आहे, बघा पोलिसची मार, सहा 13। अजूनही मी म्हटलंय की निचोळ्याचा संघ विजयी होऊ शकतोय। मीटिंग घेऊन देऊ नका धनेश, हा पुढील सामना 3 षटकांचा व्यवस्थापनाने घेतलेला निर्णय। गणेश हा संकट मोचक नाही, उलट गणेशच्या गोलंदाजीने त्यांच्या संघावर विघ्न आलेले आहेत। विघ्न हरता झालेला नाहीये, त्याने विघ्न आणलेले, आपल्या संकट आणलेले, आपल्या सामना ओढून घेतलेला आहे संकटांचा। असं वाटत होत की गौरापूरचा संघ अगदी लिलया हा सामना खिशात घालेल, गौरापूर वाले जागतो रहो, रोहित खतरा अभी टला नाहीये। 6 चेंडू बघूया, जय काय करतोय, नावाप्रमाणे जय मिळवतोय की आपल्या संघाला पराजय देतोय, जय की पराजय। जोरकस फटका मारला जातो, 1 रन पडून काढली जाते, 5-12, कुछ भी हो सकता है। एक मोठा प्रहार सामन्याला कलाटणी मिळवील, एक षटकार सामना निचोळ्याच्या बाजूला, एक चेंडू निर्धाव गौरापूर संघाच्या अशा पल्लवीत होतील। गरज आहे ती चेंडूला सरळ रेषेत भिडण्याची, सर्व पन्नाला लावायची गरज आहे। वॉट अ शॉट, वॉट अ शॉट, लगाती वॉट। मैंने पहले कहा था रोहित, अभी खतरा टला नहीं है, ये क्रिकेट है, जय की पराजय। किती पाहिजे, 4 चेंडू, 4-6, जय की पराजय। जबरदस्त अंगावर रोमांच उभे राहिलेले आहेत। जयचा पुढचा चेंडू,
आणि फलंदाज बाद केला जातोय। तीन चेंडू आणि सहा। मगाशी गौरापूर आलो वडवलीच्या समोर डिंगडोंगच्या समोर फक्त एका धावाने निसटता विजय मिळालेला आहे। इतिहास विसरू नका, धावत जा मैदानात फलंदाज। बघा गौरापूर संघ टाइमपास करतोय, वेळ काढू धोरण रोहित आणि कंपनी कडून खिलाडू वृत्ती दिसते। रोहित अजून पण मी सांगेन खतरा टळलेला नाहीये। एक चौकार मगाशी सोडला, बघा ग्रह दिशा बदलून गेली। हा किती, तीन सहा ना, षटकार चौकार डॉट बॉल की विकेट, डॉट बॉल। दोन चेंडू सहा धावा। जो अक्षय पष्टे ना त्याने अगोदर कान मंत्र द्यायचा अक्षय की बाबा या चेंडूला सिंगल कार्ड, अरे तू सांगायला पाहिजे ना। दोन सहा, पुन्हा एकदा पराजय की जय हे प्रश्नचिन्ह दोन्ही संघासमोर। आता जयनी मात्र पराय हा खोडून टाकलेला आहे आणि जय आता जो शेवटचा चेंडू षटकार कंपल्सरी आहे का। अनिकेत पष्टे, सहा कंपल्सरी षटकार आहे ना बाबा, कंपल्सरी चेसिंग। अजून पण खतरा टळलेला नाही हा, एखादा वाईड जर पडला हा एनिथिंग कुड हॅपन इन क्रिकेट। जयवर आता खऱ्या शेवटच्या चेंडूर प्रेशर आहे, खऱ्या अर्थाने जयवर दबाव आता आहे। पाच चेंडू मध्ये दबाव नव्हता पण शेवटच्या चेंडू नक्की दबाव असेल। चला लगेच नाणेफेक करून घ्या, लगेच नाणेफेक करून घ्या, तिथेच करून घ्या। तीन तीन षटकांचा सामना होईल। हा मॅन ऑफ द मॅच पुन्हा एकदा जय, नंतर घेऊन जा आता।